एकता चौथी विषय परिसराभ्यास भाग दोन पाठ क्रमांक सात स्वराज्याचे तोरण बांधले। रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांनी आपल्या सवंगड्यासह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, पण केवढे अवघड कार्य होते ते। दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिराचा सिद्धी अशा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या। या सत्ताचा दरारा मोठा होता, त्यांच्या विरुद्ध ब्र काढायची कुणाची हिम्मत नव्हती। अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला होता। कुठे शत्रूच्या फौजाचे अफाट बळ आणि कुठे शिवरायाच्या सवंगड्याचे अल्प बळ, पण शिवरायाचा निश्चय अटळ होता, त्यातूनच बळ निर्माण झाले। तोरणगड शिवरायाकडे पुणे, सुपे, चाकण व इंद्रापूर या परगण्याची जागीर होती। जहागिरीतील किल्ले विजापूर दरबारातील अधिकाराच्या ताब्यात होते। किल्ल्याशिवाय कसले आहे स्वराज्य? ज्याचे किल्ले त्याचे राज्य। किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते। डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा एक मुख्य आधार। तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे असे शिवरायांनी मनाशी ठरवले। तोरण किल्ला शिवरायाच्या डोळ्यापुढे होता। पुण्याच्या नेतृत्वेस 64 किलोमीटरवर कानात खोऱ्यातील हा किल्ला आहे। डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका, त्या किल्ल्यावर दोन भक्कम माजा होत्या, एक झुंजार माजी आणि दुसरी बुदला माजी। माजी म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी झुंजार माजी नावाप्रमाणेच झुंजार आहे, लढाऊ आहे। किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट आहे, ती आहे झुंजार माजीवरून। ही वाट अतिशय अवघड आहे। वाटेवरून चालताना जरासा तोल गेला तरी चालणारा खाली दरीत कोसळून पडणार। महाराष्ट्रातील बळकट किल्ल्यात तोरणा किल्ला गणला जातो। किल्ल्यावर तोरणजाई देवीचे देऊळ आहे, त्यावरून त्या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले। एवढा प्रचंड किल्ला, पण आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते। किल्ल्यावर पुरेसे पारिकरी नव्हते की दारुगोळा नव्हता। शिवरायांनी हे हेरले। शिवरायांना नेमके हेच हवे होते। तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे त्यांनी ठरवले। स्वराज्याची नौबत झडली। निवडक मावळ्याच्या तुकड्या घेऊन शिवराय कानात खोऱ्यात उतरले। साऱ्या मावळ्यासह ते सिंहाच्या छातीने व हारण्याच्या वेगाने झपझप तोरण चढून गेले। मावळ्यांनी भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या। तानाजी माळुसरे या वीराने दरवाजावर मराठ्याचे निशाण उभारले। एसाजी कक्कक हा शिवरायाचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी, त्याने चौकीवर पहारे बसवले। किल्ला ताब्यात आला, सर्वांनी शिवरायाचा जय जयकार केला। हिंदवी स्वराज्याची नौबत झडली। नगराचा आणि सिगाचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमला। शिवरायाने या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले। भवानी मातेचा आशीर्वाद। तोरणा किल्ल्यावर शिवरायाचा कारभार सुरू झाला। त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली। किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण, सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या। शिबदीत मावळे, कोळी, रामोशी, महार इत्यादी जाती जमातीतील शूर माणसे नेमली। स्वराज्याच्या सैन्यात जातीभेद, वर्णभेद असा कोणताही भेदभाव नव्हता। किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि काय आश्चर्य, मोहरांनी गच्च भरलेल्या चार घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या। कामगारांना आनंदी आनंद झाला। शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच धन दिले असे जो तो म्हणू लागला। कामगारांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायाजवळ आणून दिल्या। एका मोहरेलाही कोणी हात लावला नाही। स्वराज्याचे धन होते ते त्यांनी आपल्या धनाच्या स्वाधीन केले। स्वराज्याच्या कार्यासाठी एवढे धन एकाकी सापडले म्हणून शिवरायांना हुरूप आला। आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे असे त्यांना वाटले।
हे धन स्वराज्याच्या कामी आले. या धनातून शिवरायांनी शस्त्रे विकत घेतली, दारुगोळा जमा केला. उरलेल्या धनातून त्यांनी एक भेद सिद्धीस नेण्याचे ठरवले. तो भेद असा, तोरण्यापासून 15 किलोमीटरवर पूर्वेला मुरुब देवाचा डोंगर आहे. शिवरायांनी तो हेरून ठेवला होता. हा डोंगर खूप उंच, अवघड आणि मोक्याचा होता. आदिलशहाने या डोंगरावर एक किल्ला अर्धवट बांधून सोडून दिला होता. या किल्ल्यावरही पहारा दिलाच होता. तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असे शिवरायांनी ठरवले. स्वराज्याची पहिली राजधानी. एक दिवस शिवराय आपल्या निवडक सवांगड्यासह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला ताब्यात घेतला. तोरणावर सापडलेले काही धन मुरुब देवाच्या डागडुजीसाठी खर्च झाले. शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिले राजगड. गडावर पाथरवाटाने दगड घडवले, लोहाराने भाता फुगला, सुतार गवडी मजूर भिस्ती अशी सारी माणसे कामाला लागली. राजवाडा 12 महाल 18 कारखाने आणि राजगादी तयार झाली. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी सजली. स्वराज्याची घोडदौड. शिवरायाची घोडदौड सुरू झाली. 12 मावळातील किल्ल्यामागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले. 12 मावळात आनंद आणि उत्साह यांना पुरा आला. गावोगावचे पाटील देशमुख शिवरायाच्या मुजऱ्याला येऊ लागले. परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसेच मावळातही काही दुष्ट लोक होते. शिवरायाचा उत्कर्ष बघून त्यांच्या पोटात दुखू लागले. शिरवळच्या आदिलशाही ठाणेदाराकडे शिवरायाविरुद्ध तक्रारी केल्या. ठाणेदाराने विजापूरला सांडीस्वार पाठवून शिवरायाच्या या गोडदोडीची हकीकत आदिलशहाच्या कानी घातली. शिवरायाचे चातुर्य. आदिलशहा चकित झाला. त्याने शहाजीराजांना जाब विचारला. शहाजीराजांना मोठा पेच पडला, पण त्यांनी वेळ निभावून नेली. जहागिरीचे रक्षण करण्यासाठी स्वतःकडे एकही किल्ला नाही म्हणून शिवाजीराजांनी किल्ला घेतला असावा असे शहाजीराजांनी आदिलशहास कळवले. शिवरायांनीही आदिलशहाकडे जासूद पाठवला. जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला. आदिलशहाच्या हितासाठीच किल्ला घेतला, यात दुसरा काहीही हेतू नाही असे दुर्दपणाचे उत्तर शिवरायांनी पाठवले. कोंढाणा आणि पुरंदर हे दोन किल्लेही मोक्याचे होते. शिवरायांनी तेही युक्तीने काबीज केले. त्यानंतर रोहिडा ताब्यात घेतला. स्वराज्याची घोडदौड अशी जोरात सुरू झाली. अशा प्रकारे आपला हा पाठ संपलेला आहे. या पाठाचा स्वाध्याय पहा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवरायाकडे पुणे सुपे चाकण व टिंबटिंब या परगण्याची जागिरी होती. उत्तर इंद्रापूर. आ शिवरायाने टिंबटिंब जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. उत्तर तोरणा. ई स्वराज्याची पहिली राजधानी टिंबटिंब सजली. उत्तर राजगड. दोन शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाराच्या नेमणुका केल्या. उत्तर शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार ब्राह्मण सबनीस प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाराच्या नेमणुका केल्या. तीन शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले. उत्तर शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला, तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा काहीही हेतू नाही.